विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेल तुम्ही बघितलंय आणि मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे असं मला वाटतं. रिझन पण मी एक्सप्लेन करेन, त्याचं लक्षात घ्या. काय बघा, आज ठीक आहे 13 ऑगस्ट आहे. एक असं काम करूया आपण की ऑगस्टमधले माझ्याकडे 15 दिवस अजून आहेत. ठीक आहे, असं आपण इमॅजिन करूया. हे 15 दिवस आहेत. ऑगस्ट महिन्यात तर CET होणार नाही. आता आपल्यासमोर एक विचार करायचा आहे आपल्याला जेईचा, बरोबर आहे. जेईची एक्झाम माझ्या मते फर्स्ट वीकमध्ये आहे, बरोबर आहे. मग फर्स्ट वीकमध्ये पण चला सप्टेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये CET होऊ शकणार नाही, बरोबर आहे. जेई मेन्सची एक्झाम झाली की मेन्स म्हणूया आपण, मग JEE ॲडव्हान्स आहे ना, ॲडव्हान्स लास्ट वीकमध्ये. बघा मला डेट्स कशा आहेत माहिती आहे का, 27 सप्टेंबर आहे असं मला वाटतंय, पण ठीक आहे आपण एक इमॅजिन करतोय ना, चला लास्ट वीकमध्येच आहे ना. मग आपल्या गव्हर्नमेंटकडं मधले 2 आठवडे आहेत ना, सेकंड वीक आणि थर्ड वीक. मग हे आपल्याला विचार करायला लावणारी गोष्ट आहे, हे लक्षात घ्या. म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. जर आपल्या गव्हर्नमेंट असं डिसिजन घेतलं नाही हे जेई ॲडव्हान्स होऊ दे, सिच्युएशन बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येईल आणि मग आपण ऑक्टोबरमध्ये CET घेऊया. ओके, रिलीफ मिळालं म्हणूया आपण, ठीक आहे का. पूर्ण सप्टेंबर आणि हे 15 दिवस म्हणजे 45 डेज मिळतील. ओके, पण मला तुम्हाला का अलर्ट बनवायचं आहे का, कारण जर सेकंड वीक ऑफ सप्टेंबरमध्ये एक्झाम झाली तर मला काय म्हणायचं आहे, हे 15 दिवस आणि इथले 10 दिवस, मग आपल्याजवळ फक्त 25 डेज आहेत. आणि आपण आता थोडक्यात लढायची वेळ आली हे डोक्यात ठेवलं पाहिजे. अभ्यास खूप खूप केला पाहिजे, लक्षात घ्या, सिरियसली केला पाहिजे. आणि मी पण डिसाईड केले, लक्षात घ्या, की आता नेक्स्ट डे पासून मी काय करणार आहे. आता ठीक आहे, माझ्या क्रॅश कोर्समध्ये आपलाच आहे बरं का, क्रॅश कोर्स समजून घ्या, म्हणजे काय फार वेगळं नाही आहेत. त्यांना पण 2-2 टॉपिक हे करावेच लागणार आहेत, लक्षात घ्या. आणि तुम्हाला सुद्धा रोज 2च्या ऐवजी 2-3 टॉपिक तुम्हाला पण घ्यावे लागणार आहेत. आला का ध्यानात तुमच्या, म्हणजे हे गरजेचंच आहे, हे लक्षात घ्या, इम्पॉर्टंट आहे. कारण कसं आहे, आता रिलॅक्स राहिलो आपण, म्हणजे बघा ना, आपण मार्च महिन्यापासून तयारी करतोय. मग मार्च, काही मुलांचा शेवटचा पेपर 29 फेब्रुवारीला समथिंग काहीतरी होता ना, 28 फेब्रुवारी किंवा 29 काय असेल ते. मग मार्च, पुन्हा एप्रिल, मे, जून, जुलै, आता ऑगस्ट, म्हणजे झालं का रे 1 2 3 4 5 6 महिने CETचा अभ्यास केलाय तुम्ही रे. तुम्हाला मानलं पाहिजे, लक्षात घ्या. का, एखादा कंटाळून गेला असता, गेलेत बरेच कंटाळून, लक्षात घ्या. पण आता परत जागी व्हायची वेळ आली. एवढी एक तर 45 डेज मिळतील ऑक्टोबरमध्ये गेल्यावर, नाही तर फक्त त्याच्या निम्मे मिळतील 25 डेज. आणि मी तर आत्ता माझं तर म्हणणं काय, 25 डेजच आहेत आपल्याकडं असं समजून अभ्यास कंप्लीट करायला सुरुवात केलीच पाहिजे, सिरियसली. आणि बिलकुल घाबरायचं नाही आहे. जस्ट मी सांगतो, मी एक वाचलं बरं का, ठीक आहे. आमच्या इथं एक शिक्षक आहेत, ते ब्लॉग स्पॉट असं काय त्यांचं लिखाण लिहितात, लक्षात घ्या. त्यांचा लेख मी वाचला. ओके, काय त्यांनी एक एक्झाम्पल दिलं होतं बघा, छान होतं एक्झाम्पल. बघा की त्यांनी काय सांगितलं की तुमच्यासमोर 2-3 टेबल आहेत, म्हणजे एवढी जागा आहे म्हणूया आपण, आणि तुम्हाला म्हणलं त्या टेबलावर चालत जावा. तुम्ही इझिली जाणार, इझिली. पण तेवढी जागा, म्हणजे एवढी जागा आहे तरी तुम्ही जाणार. ओके, पण 2 उंच बिल्डिंग आहेत म्हणूया आपण. त्यांनी ते पेट्रोनास टॉवर्स एक्झाम्पल दिलं होतं. कुठे आहेत रे, मलेशियामध्ये आहेत ना कुठेतरी. 2 उंच इमारती आहेत आणि त्याच्यामध्ये पूल पण आहे बघा. ओके, मग त्या 2 इमारतीच्या मध्ये तेवढ्या जागेवरून तुम्हाला जर चालायला लावलं तर हाईटवरून आपण चालणार नाही, आपण प्रयत्न पण करणार नाही. का, पडायची भीती असते. हे खूप मोठं एक्झाम्पल आहे बरं का बाळांनो. का, आपण तिथं अगोदरच हार मारतो. जमिनीवर तेवढी जागा दिली आरामात, कारण भीती नाही आहे. ह्या आपल्या एक्झामचं पण तसंच आहे. तुम्ही स्वतःहून जर भीती क्रिएट केली, नाही माझं होतच नाही, माझा अभ्यास होतच नाही, मला करायचं आहे भरपूर, मला गव्हर्नमेंट कॉलेज पाहिजे, ओके, पण माझं होतच नाही आहे अभ्यास. अरे यातून बाहेर पडा, आता बाहेर पडा. तुम्ही स्वतःहून एक अलर्ट राहून अभ्यास करायला सुरुवात करा. कसं आहे बघा, सगळं माझ्या आता ठीक आहे, या 40 वर्षाच्या आयुष्यात मी काय शिकलो माहिती आहे का, सगळा खेळ आपल्या मनाचा आहे. आपण जे ठरवतो ते होतं, लक्षात घ्या, सिरियसली. आपण जे ठरवतो ते होतंच. ठरवा ना की CETत मला ग्रँड सक्सेस मिळणार आहे, मला जमणारच आहे सगळं. ओके, अरे आणि मी बघितलं रे, थोडंसं 160, 130, 145 मार्क्स पडणारी सुद्धा मुलं थोडीशी
टेन्शनमध्ये असतात की सर होत नाही आहे, इम्प्रूव्ह होत नाही आहे. इथं 50-60 स्कोर होणारी पण मुलं आहेत, हे लक्षात घ्या. मग त्या तुलनेत तुमचा स्कोर बेस्ट आहे. ऑलरेडी तुम्ही टॉपवर आहे, मग थोडाफार आणखीन अभ्यास इन्क्रीज करा. आता होतं काय, मी तुम्हाला क्लिअरली सांगतो बरं का, की मी 10th स्टँडर्डचं एक्झाम्पल देतो बरं का. आता आमच्या साताऱ्यात ज्या स्कूल्स आहेत त्यांचे प्रिलिमचे पेपर, सेमिस्टरचे पेपर खूप हार्ड असतात रे, खूप अवघड असतात पेपर. एवढं पण नाही, पण तुलनेत अवघड असतात. मग दरवर्षीच माझा अनुभव काय की पेरेंट्स भेटायला येतात, सर मार्क्स नाहीत इम्प्रूव्ह होत, मार्क्स नाहीत पडत. दरवर्षी मी सगळ्यांना सांगत असतो की बोर्डचा पेपर खूप इझी असतो, शाळेचे पेपर टफ असतात, लक्षात घ्या. पण तरी पण पालक सॅटिस्फाईड नसतो. पण जेव्हा बोर्डचा रिझल्ट लागतो ना तेव्हा तोच पालक पुन्हा खुश असतो. त्यावेळेस मी मागच्या काही आठवणी काढत नाही की मी बोललो तुम्ही पेपर सोपा असतो म्हणून, ठीक आहे जाऊ दे, सगळेच खुश असतात. तुमच्या बाबतीत पण तसंच आहे. CETचा पेपर असतो खूप सोपा, प्रचंड सोपा असतो, लक्षात घ्या. पण इथं आहे सगळं. स्टार्टचे 5 to 10 क्वेश्चन्स अवघड गेले तर तुमचं मन म्हणतं सोडून दे पेपर, पुढच्या वर्षी परत अटेम्प्ट करू. तुमचं मन असा नाही विचार करत की अरे पुढे अजून 40 क्वेश्चन्स आहेत, त्यात सगळे सोपे असू शकतात. असा ॲटिट्यूड ठेवा. म्हणजे काय होईल, तुमच्या लक्षात आलं का की तुम्हाला ना काय करायचं आहे, एक तर टाईम मॅनेजमेंट करावी लागेल परफेक्ट, लक्षात घ्या. आणि ते तुम्हाला करावं लागेल. माझं सजेशन काय आहे की ज्याचा स्कोर 140+ सध्या जातोय ना, तर त्यानं डायरेक्टली मॉक टेस्ट द्याव्यात आता, बरोबर आहे. त्यानं टॉपिक वाईज करायची काही गरज नाही आहे. पण मी बघितलंय की अजून बऱ्याच मुलांचं बेसिक नॉलेज सुद्धा वीक आहे, कॅल्क्युलेशनमध्ये गडबड होते. ओके, एका तासात 30 क्वेश्चन्स कसे तरी सॉल्व्ह होत आहेत, जर टफ असतील तर त्यांनी क्वेश्चन टॉपिक वाईज केलंच पाहिजे. का, त्यांना वेळ लागतो, फॉर्म्युले आठवत नाही आहेत, पण करायचं आहे आपल्याला. आणि जस्ट मी तुम्हाला सांगू का की कसं आहे, इथं अभ्यासाची सवय तुम्हाला लागली ना एकदा, तर तुमचं लाईफ पुढं सेट झालं म्हणूया आपण. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे काय, मॅथ्स बरं का, हा विषय ना बिलकुल अवघड नाही आहे. बरीच मुलं म्हणतात की सर मॅथ्स जमत नाही आहे. नाही, तसं नाही आहे. तुम्हाला सांगू का, सिस्टमॅटिक वेनं जावा तुम्ही. मॅथ्स प्रॉपर इथंच हा सब्जेक्ट तुम्हाला CETमध्ये चांगला स्कोर देणार आहे. ज्यांचा स्कोर आता फक्त 60 to 80 मध्ये आहे, असतात बरीचशी मुलं, अरे त्यांनी मॅथ्सवर फक्त फोकस करा, हा स्कोर ऑलमोस्ट डबलकडे जाईल तुमचा, ऑलमोस्ट डबल. मी छोटंसं एक्झाम्पल देतोय, मी ऑलरेडी अगोदर दिलेलं आहे. आता माझ्या क्लासमध्ये समजा ठीक आहे X आणि Y हे 2 स्टुडंट आहेत. ओके, X आणि Y दोघांनाही फिजिक्समध्ये 60 मार्क आहेत, फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये CETत. असं झालंय, माझ्यावर विश्वास ठेवा. पण X हा जो स्टुडंट आहे त्याला मॅथ्समध्ये समजा नाही होते 70 to 74, मी 74 लिहिले होते. मग त्याचा स्कोर झाला किती सांगा, 134. आणि हा कराड गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग त्याला तिथं मिळालं, ओपनमधून आहे. पण हा जो स्टुडंट आहे त्याला मॅथ्समध्ये 32 मिळाले आणि 92. दोघेही कॅपॅबिलिटी दोघांची सेम होती. डिफरन्स कुठं आहे, मॅथ्समध्ये, लक्षात घ्या. मी तर म्हणतो तुमचा स्कोर 100च्या खाली आहे ना, 100च्या खाली, ह्या 25 दिवसात मॅथ्सला निम्मा वेळ द्या तरी चालेल, मॅथ्सला द्या वेळ. आणि खरं सांगू का, ज्यांना इंजिनिअरिंगला जायचं आहे ना त्यांनी मॅथ्सलाच वेळ दिला पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण M1, M2, M3 किंवा बऱ्याच ठिकाणी तुम्हाला मॅथ्स लागणारच आहे. मग हे माझं लक्षात राहील, तुमच्या डेट्सचं पण लक्षात राहील ना तुमचं सगळं, की व्हिडिओच्या शेवटी मी पुन्हा रिपीट करू नको ना. कारण कदाचित या 2 आठवड्यात जर एक्झाम झाली तर मात्र कमी दिवस आहेत, आपल्याला पटपट सगळं उरकावं लागणार आहे. ठीक आहे, मग सुरुवात करा लगेच आजपासून. बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.